हरे कृष्णा. सर्वांक आजी हांव सादर प्रणाम करता आणि हार्दिक स्वागत सुस्वागत करता. भगवत पुराण कोंकणी टिमाचे आयचे सेशन वेदिक हिरोईन सिरीजाचे आजी आम्ही रुक्मिणी देवी बगे आम्ही अर्थ करून घेवच्या वतासाची सेशन स्टार्ट करचे पहिले हांव मंगळाचरण सांगून सेशन स्टार्ट करता. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरु वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सागण रघुनाथान्वितं तं सजीव तद्वैतं सावधूतं साखान्वितंश्च. हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते गोपीश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गे राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आयचे सेशन आका अनेक पटी तुम पुरा लोकांक हांव स्वागत करता आसा. आयचे सेशनाचे मुख्य स्पीकरांक हांव आजी इन्वाइट करता आसा. प्रभुजी तुमका हार्दिक स्वागत. तुमगेले एक साना इंट्रोडक्शन दिवच्याक हांव प्रयत्न करता आसा. आयचे स्पीकर हिज ग्रेस रत्नभूषण गोविंदास प्रभुजी. प्रभुजी तांणी ही इज द डिसायपल ऑफ हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज. प्रभुजीन इस्कॉन 2017 तो जॉईन केलेले आणि तांगेल इनिशिएशन 2019 जाले. सो तांगेले मेजर सेवास पळोवका म्हण सांगल्यार भगवत मास सेवा ते तांणी करचे आणि तांणी हे हिज ग्रेस परमेश्वर गौरव प्रभुजी तांगे ಒಟ್ಟು मेळणेन हे सेवास तांणी युजली करता आसची. सो बेसिकली तांणी करचे म्हळ्यार प्रीचिंग, कुकिंग आणि गार्लँड मेकिंग. सो हे तांणी काम कर्तव्य आसाची. सो तांगेले फॅमिलींत पळोवचे गेल्यार तांगेली माताजी आसाची श्रीमती सुमंगला एस कामत आणि तांका 2 भाव आणि 1 भयणी बी आसा. सो तांगेले भाव आणि भयणी गव्हर्नमेंट टीचर्स जावन आसाची आणि एक भाव आसा यंगर ब्रदर तांणी क्लिनिक रन करता आसाची. सो ಒಟ್ಟು लोक मेळ्ळो तांणी स्पिरिच्युअली तांणी फॉलो करचे म्हळ्यार काशीमठ संस्थान तांणी फॉलो करता आसाची. सो प्रभुजी हांव तुमका हार्दिक स्वागत करता आसा आणि ओवर टू यू प्रभुजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. साउंड क्लियर है माताजी? क्लियर आसा प्रभुजी. स्टार्ट करूया आपण. हरे कृष्ण. तो सगळे भक्तांक हार्दिक स्वागत आयचे सत्संगांत. आज एक एक कृष्णाने एक कीर्तन करून आयचे सेशन आमकां सुरुवात करूया. श्री कृष्णा राक अमकानंद मुकुंदा जन्म जन्मांतमी तू गेल भक्त गोविंदा. श्री कृष्णा राक अमकानंद मुकुंदा जन्म जन्मांतमी तू गेल भक्त गोविंदा.
देवकीलो पुत्र जलो यशोदेन बटोन कलो मामु कंसा मारु कालु जामनीलो श्री कृष्ण राकम कानंद मुकुंधा जन्म जन्मांतम मितु गेल भक्त गोविंदा कृष्णा तुला भारो नारधन केलो सत्य भामेले गर्व नाशु केलोलो रुक्मिणीले दलान तृप्ति झलोलो राधेचे मन्ना तू अमृत झनसिलो श्री कृष्ण राकम आनंद मुकुंदा जन्म जन्मांतम मितु गेल भक्त गोविंदा रामावतारांतु दुखान बुढल्लो कृष्णावतारांतु सुखान वडल्लो पंचात्मा परमात्मा देवम गेलो भक्ति भजन मोन तुझे अर्पण करताय श्री कृष्ण राकम कानंद मुकुंदा जन्म जन्मांतम मितु गेल भक्त गोविंदा देवकील पुत्र जलो यशोदेन बटोन कलो मामु कंसा मारु कालु जमिलो श्री कृष्ण राकम कानंद मुकुंदा जन्म जन्मांतम मितु गेल भक्त गोविंदा संसारात सिलम का भक्ति गुण जता आशपशां पूर्णो अमी देवा विसरताय संसारात सिल्लम का भक्ति गुण जता आशपशां पूर्णो अमी देवा विसरताय संकष्ट यंचे वेळे देवा बुद्धिताय भक्ति दीप्नु शांति दीम कहे जनार्दना भक्ति दीप्नु शांति दीम कहे जनार्दना श्री कृष्ण राकम कानंद मुकुंदा जन्म जन्मांतम मितु गेल भक्त गोविंदा जन्म जन्मांतम मितु गेल भक्त गोविंदा जन्म जन्मांतम मितु गेल भक्त गोविंदा तो हरे कृष्णा तो आजच्या सेशनांतू सगळे उपस्थित सगळे भक्तांक हार्दिक स्वागत तर तुमगेल सटाली प्रार्थना तुमगेल ब्लेसिंग्स तुमगेल अनुग्रह कृपा ते असल्या मात्रंद आमका कृष्णालपासून नाला भक्तालपासून तंगेलपासून ते चर्चा करू लेख सौभाग्य नाला वस्तले तर तुमगेल सटाली कृपेन भक्तीन प्रार्थना करता तुमचे कृपया जे आशीर्वाद करता हरे कृष्ण तो आजच्या विषय म्हळ्यार श्रीमती रुक्मिणी देवी ते रुक्मिणी देवी पासून गुणगान करचे नाला तंगेल पासून चर्चा करच्या आमका आयचे विषय शुरुवेक गुरुली देवाल प्रार्थना करून आमका शुरुवात करूया ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः नमः विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी नामिने नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशकारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री द्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे तवळी आमका श्रीमद भागवतांतू एक ये रुक्मिणी पासून नाल्यार ये रुक्मिणी देवी पासून चांबर्णन मेळत आसा श्रीमद भागवतम 10th स्कंदांतू 52nd चॅप्टर जशी कृष्णा बुकांतू श्रील प्रभुपादांच्या सुंदर ज्ञान वर्णन केलेले 51st चॅप्टर 53rd चॅप्टर वर्णिका रुक्मिणी वर्णिका कशी की रुक्मिणी देवाल प्रती कशी भक्ती करताली त्याच्यापासून सगळ्याच्या वर्णन आमका श्रीमद भागवतांतू मेळत आसा चल श्रीमद भागवतांतूल्या एक सुंदर जामनेशिल्लो एक श्लोक आमका ताजे एक कनेक्ट करून आमका हेचे सेशनाक दिक्या श्रीमद भागवतम 10.52.37 बहुत फेमस जामनेशिल्लो एक श्लोक था सगळ्यांक जायते जना बाय हार्ट पळयात नाल्या बाय हार्ट कोरू पट्टी जाल्लो एक श्लोक वयता ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठकी
श्रृण्वतां स्वकथा कृष्णा पुण्यश्रवण कीर्तनम हृद्यन्तस्तो हि अभद्राणि विघ्नोति सुहृत् सधाम कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणोकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि। श्रीमद्भागवतं 10.52.37 श्री रुक्मिणी उवाच श्रुत्वा गुणान् भुवनसुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतो अङ्गतापम् रूपं दृशां दृशिमथाम् अखिलार्थलाभं त्वयि अच्युता विशति चित्तम् अपत्रपं मे। श्री रुक्मिणी उवाच श्रुत्वा गुणान् भुवन सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्ण विवरेर्हरतो अङ्गतापं रूपं दृशां दृशिमताम् अखिलार्थलाभं त्वयि अच्युता विशति चित्तम अपत्रपम में। Translation and purport by Srila Prabhupada ki jai. Sri Rukmini said in her letter as read by the Brahmana, "O beauty of the world, having heard of your qualities which enter the ears of those who hear and remove their bodily distress, and having also heard of your beauty which fulfills all the visuals desires of those who see, I have fixed my shameless mind upon you, O Krishna." Purport by Srila Prabhupada ki jai. Rukmini was a king's daughter, courageous and bold, and furthermore, she would rather die than lose Krishna. Considering all this, she wrote a frank, explicit letter begging Krishna to come and take her away. तवली श्रीमद् भागवतांच श्लोक था कश्यकी रुक्मिणी तव आम्ही आजचे काल आजचे तले जायते लाव लेटर सगळं बळेताय सर तवलते आजचे शुरुवातो सांगल्यारी रुक्मिणीनेच कृष्णाक जान तंगेलते भक्ती नाला तंगेलते प्रीती कृष्णाला चिलते प्रीतीली तनी तंगेल जीवितम नालारी तंगेलते सगळ्यांची तिकाची तनी कृष्णाजामनुज समर्पण केलेले कृष्ण तंगेल पती नाल्यार तंगेल धर्म हस्बंड जान मेलका म्हणून तंकाची पूर्ण जान त्यांनी समर्पण केलेले तवळी आमका रुक्मिणीले कथेन नवविधा भक्ती असा श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम तंतु ये रुक्मिणी नवविधा भक्ति तो आत्मनिवेदन तो कौन की श्रेष्ठ मन को संगता है नवविधा भक्ति तो एक का श्रीमद् भागवत एक मेन जानशील एक ये मिळतं सर आत्मसमर्पणांत कौन की मेन नल आत्मसमर्पण म्हणून सांगितलं आपण श्रीमद् भागवतांत आमका मिळचे एक दृष्टांत असं कोण म्हणजे सांगता है कोण म्हणून बली महाराज थैंक यू माताजी तशी जी रुक्मिणी तेंच कैटेगरी पूर्ण जानो आत्मसमर्पण तवळी रुक्मिणी कशिकी कृष्णापासून तांका कृष्णाला ते रुची कशिकी मेळलेली म्हणून सांगता है कृष्णाल ಬಗ್ಗೆ ऐकून थैंक यू माताजी श्रवणम तवळी तेंच म्हणता आमगेला आचार्य सांगताय स्वाम्याने सगळे सांगप असं श्रवण उतुनकी आमका अवसर मेळटा मसल्यारी ते श्रवण मॅक्सिमम आमी तेजे युटिलाइज करता स्वाम्यान प्रवचन जावं नाल्या आचार्यान त्यांनी दिवचे शुद्ध भक्तान क्लास तवळी आता माताजीन सांगिने श्रीमती रुक्मिणीक देवालपती प्रीती येलेली ऐकून म्हणून श्रवणम तवळी कोणाल नाल्या खंच्या भक्ताल मुखार विंदारथून की त्यांनी ऐकले श्रवण केले कोणी सांगता है कशी की तांका ऐकून एक अवसर मेळलो कोणाल खंचे भक्ताल मुखार विंदारथून की नारद मुनिले तंगेल वाणी श्रीमती रुक्मिणी ऐकत आली तशी तांका ते कृष्णाल प्रती
भारी प्रीती तशी जाम जामनो ती प्रीती वाटून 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 त्यांनी तांकांची कृष्णाक जान समर्पण केलं. त्यामुळे तशी कोणाला धुव म्हणून सांगताय रुक्मिणी कोणेपणी भीष्मराजाला भीष्मक कोण माताजी हा भीष्मक थँक्यू तंगेले एक ब्रतर अस तंगेल नाम रुक्मी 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 सगळे बाय हार्ट छान हरे कृष्ण थँक्यू. त्यामुळे भीष्मकाली पुत्रिता रुक्मिणी तंक 5 ब्रतर्स अस तंतु ಒಳ್ಳ ಆನು ನಲ ಒಳ್ಳ ಬ್ರತರ್ದ रुक्मी. त्यामुळे भीष्मकाल म्हणना ती आशा सिलेली तंक मिगेल धुवे का कृष्णाक दीम काम कृष्णाक समर्पण कर काम पक्षे रुक्मी का बगळे विचार असेल तिथे म्हणून सांगल्यारी रुक्मी शिशुपालाक दिनचे बेगे जाणतो भारी प्रयत्न. त्यामुळे लास्ट सेशन आता मी लास्ट आज एक कन्क्लूशन आतो एक ये भीष्मका रुक्मी रुक्मिणी तशीच शिशुपाल अगह कनेक्ट करून मी लास्ट एक कन्क्लूशन करता येते. सुरुवात त्याच्यापासून सांगना एक सस्पेन्स जान तवरले. त्यामुळे ये रुक्मीले निर्बंध आखतेरी रुक्मिणी का भीष्मक करता भीष्मकाल म्हणना नाला भीष्मकाल भारी आग्रह असेल कृष्णाक समर्पण कर काम पक्षे ये शिशुपाल दिनचे बेगे जाणू या रुक्मी प्रयत्न करता तशी तंतु भीष्मक भाग घेता. दरारी रुक्मिणी म्हणल्यार भारी बोल्ड आयचे आम्ही ट्रान्सलेशन आम्हाला परफेक्ट आणखी भारी म्हळ्यार प्रिन्सेस विदर्भा विदर्भा म्हळ्यार राजाचे राजकुमारी तिच्या बोल्ड तेंदुकुन तिने दृढन जान कृष्णाकच मेगन जीवित समर्पण करते म्हणून एक कन्क्लूशन नाल्या तंतु येतात. तशी एव नु ती एक लेटर लव लेटर दिता लव लेटर एक ब्राह्मणाक तीर्थ दिता. कोणे सांगताय तिदुकून रुक्मिणीनं एक ब्राह्मणाकच चूज केलं वगैरे कोणाक तिदुकून चूज केले ना. आम्ही जायता क्लास ऐकता तसा ब्राह्मण भगवद्गीता तुनारी ब्राह्मणाल क्वालिटी तशी क्षत्रियाल क्वालिटी वैश्याल क्वालिटी शूद्राल क्वालिटी इतुकून की रुक्मिणीनं ब्राह्मणाकच सिलेक्ट केलं. ब्राह्मण मस्त नंबित असतात त्यांची. थँक्यू माताजी. ब्राह्मण म्हणून सांगल्यारी तागेले एक क्वालिटी इथे पण एक काही तांगेली सांगिनंतर जस म्हटल्यारी त्यांनी ते बगळे केल्या बगळे एक आळू जाऊन त्यांनी त्याच्यापासून डिस्कस करणार म्हणाली कॉन्फिडेन्शियल जानते सब्जेक्ट मॅटर कोणाला की पावम का ते कृत्य जानतानी पावे तेल म्हणजे विश्वास रुक्मिणी असेल. त्यामुळे ते चुकून त्यांनी एक ब्राह्मण श्रेष्ठ त्यांनी सिलेक्ट करत आहे आणि का इथे मला ते कमान आलेले घरकडे बाप्पा आनु ब्रतर सगळे मिळून शिशुपाला वर्डी कोणती प्रयास करत आहे. त्यामुळे रुक्मिणी रुक्मिणी चुकून एक प्रयत्न त्या ब्राह्मणाक एक लव लेटर नाल्या प्रार्थना बरोवन कृष्णाक एक प्रयास रिक्वेस्ट कधी बोलवून दिता. तशी एक दिवस यो ब्राह्मण द्वारकेंतु कृष्णाला महालांत येतात. तशी महिलाने ना आपण ना कृष्ण सगळ्याले हृदयामध्ये रस अंतरयाम तर कृष्णा म्हणाले ब्राह्मण तर ब्राह्मणा जाम का जले सत्कार सग कोर्ण सगळे निंतोले तिदुकुनी एकदा तू सगळं ब्राह्मणाशी काही सगळं सांगतलं कृष्णा काही भारी संतोष दिलं सगळं अतिथी सत्कार सगळं कोर्ण जाय ना आपल्याने तू इथे आईला त्याच्यापासून सगळं विवरण पूर्ण त्यावेळी ब्राह्मण सांगत अशी रुक्मिणी राजकुमारीनं तुगेल प्रीती नाला तुगेल बगे जाणे का लेटर दिले नसतं म्हणून तगेल कृष्णाला पयांक समर्पण करत ते समर्पण करच्या वेळेरी कृष्ण सांगता तुम्हीच वच्चा आहे उत्ती म्हणाली भारी प्रीती कृष्णाक ब्राह्मणापसी गो ब्राह्मण हिताय जगतिताय कृष्णाय गोविंदाय नमो गायनिक ब्राह्मण महिलाय कृष्णाक तिलेच प्रीती त्यावेळी ब्राह्मणाला सांगता तुम्ही वच्चा आहे तशी ब्राह्मण बच्चूच्या आद्यचे श्लोक तो आम्ही केलेलो श्री रुक्मिणी वाच श्रुत्वा गुणानि भुवन सुंदर शरणिमते निर्विश्य कर्ण विवरेर हरतो अंगतापम रूपम दृशाम दृशिमथा महिलार्थलाभम तोयि अच्युता विशति चित्तम अपत्रपम मे तसे एक 7 श्लोक त्या सुंदर जाणशील श्लोक तांका दवळा सगवचन आपण जलारी प्रार्थना करू पटी जलेले श्लोक
तशी कृष्ण भारी संतोष येतलो कृष्ण ते ब्राह्मणाले सांगता मिगेल म्हणणे कशी की रुक्मिणी तप्पता तशीच आम्ही तिगेल प्रति तप्पता हे ब्राह्मणाला सांगता तू काय विचार सांग पाणी ग्रहण करता પછી ब्राह्मण वापस येता रुक्मिणी तशी विवाहादीस पमता विवाहादीस पामचे वेळेरी नालरी ते दिस पर्यंत ब्राह्मणा बळेलेलो वापस ब्राह्मणा काय सांगेलपासून एक अड्रेस काय ना तशी भारी चिंतेने किती जगताले म्हणे दरायती ते देवाल प्रति अशी एक विश्वास दृढ विश्वास इंग्लिश दोन्ही असतात फेथ आणि का बिलीफ रुक्मिणी म्हणल्यारी फेथ दृढान जाणशील विश्वास फेथ बिलीफ म्हणल्या खचे परिस्थिती चेंज പക്ഷേ फेथ म्हणल्या दृढ विश्वास म्हणल्यारी कृष्णा घट्टी जाणशील विश्वास कृष्ण तिक रक्षण करता म्हणाले विश्वास तशी वर्डिगे दिवस येता वर्डिगे दिवस येना पडे ना तंगेल परंपरा नाल्या कुटुंब राज कुटुंब परंपरा जामनु तन्नी अंबिका दवळस तंगेले कुलदेव जानशिले ते दवळामुचुनु पायंपोटचे एक चढणस तशी पायंपोटचे चढंगाक देमचे वेळे तवळेतिक ताल्पर्याने रेडी जाता इथे म्हणून सांगल्यारी काय संदेश काय मिळेल ना रिप्लाय काय मिळेल ना ब्राह्मणापासून काय इथे ब्राह्मण वापास येईलवे काय कळलं പക്ഷേ देमचे वेळेरी ती ब्राह्मणाधिक भारी संतोष देता तवळमनांजे नाही ती कृष्ण अरेंज केलेले असं ब्राह्मणाधिक भारी संतोष जाणू ती तशी काय वर्तमान काय उरले ना तशी अंबिके अंबिके दवळामचे ना आपडे नाही हंगा दवळा पाय पोणू अंबिका देवी लगी प्रार्थना करचे सुंदर जानशील श्लोक असा जशी की गोपे स्त्रीगळ कार्त्यायनी महामाये तो एक सुंदर श्लोक सांगता तशी एक श्लोक आमका ये रुक्मिणी विवाह कन्नला रुक्मिणी तंतु 52nd चॅप्टर अंतु मिळतस अंबिका देवीली प्रार्थना करतस मका कृष्ण पदी जान मिळता बगल काय रुक्मिणी प्रार्थना कर तशी ते प्रोसेशन बाहेर येता बाहेर येण्यापडे रुक्मिणी विचार नाला रुक्मिणीले चिंता सगळीची कदानकी कृष्ण तोलो मका अंतुकुन के चन्नायकल नाला तंतुकुन मका कदानका रक्षण करतोलो मला विचारात मात्र रुक्मिणी असं जाण सगळे तेची सन्निधिरी शिशुपाल जरासंत जायत्य रायमारी इलेलसे ये रुक्मिणी का पाणी ग्रहण करचे बेगे जाण तशी भीष्मकाने तंका कळता तशी कृष्ण खंचे एंकलेरी इथे एक करोसिने के चान्स समन तशी जायत्य सैन्य निरीक्षण सगळं केलेलं असं तशी जाण चोईना आपडे ना गेले रुक्मिणी विचार म्हणलेरी कृष्ण तोलो एक फ्रॅक्शन ऑफ सेकंडरी तिका कृष्णाक दिक्कू मिळतात कृष्णा दिक्कून भाग सगळे सैन्य सगळे शिशुपाल जरासंध जैत्य वीरशूर पराक्रम जानशील राय सदस्य श्रीमद भागवतां वर्णन सर श्रीमती रुक्मिणी रूप वर्णन ततो हम ये गा हत्ती फटीर सगळं जैत्य राय मारी सगळे लेले तवळे रुक्मिणी सौंदर्यारी ये हत्ती उंचार बेसलेलं रायू तो रुक्मिणी सौंदर्य हल्ला पडलो तशी सगळं वर्णन असं तशी कृष्णाचे सौंदर्य देखील कृष्णादिकच्याने मला सगळे रीती कृष्णा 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 म्हणाले ते नारदान सांगेल वर्णन त्याचे सगळं एक फिगर असा रुक्मिणी तशी कृष्णादिकच्याने का म्हणाले कृष्णोत्तम कृष्ण तशीची रुक्मिणी का विथिन सेकंड्स दाव हाताने तिका कान तगेल रहदार बेसून वापस बता त्याले कृष्णाला तेरा आली कोण मग कोणी सांगता है चैरियट ड्राइवर कृष्णाला दारुका दारुका थैंक यू माताजी हरे कृष्ण तशी दारुका तदम डायता श्रीमद भागवता वर्णन तशी ये रुक्मिणी का कृष्ण दावहतान कान घेऊन तगेल तेरा दार बेसून विथिन सेकंड सारी फ्रैक्शन ऑफ सेकंड सारी कृष्ण तिकाय घेऊन बत्ता वचुने दे जम शानिता कृष्ण चैता तंगेल उत्तरी एदकिन अंगवस्त्र गेले तवल कृष्ण दारुकाल संगत
मेगेल अंगवस्त्र गेले आम्ही उत्तुने आता द्वारकापासून बच्च्या येईल म्हणून दारू का सांगता आम्ही झायते माईल विदर्भातून येईल मला तुत्तील सबार स्पीड आहे का दारू का तेता एक भक्त आली क्वालिटी आम्ही घरुडा नालेरी सुदर्शन चक्र पले श्रीमद भागवतांतूची जायते एक सांबिळम कविता आहे इक शुद्ध भक्त म्हणून सांगल्यारी त्या कृष्णाल मन्नात सांगेल इतकी नेक्स्ट कोर कामळेने विथिन कृष्णान मन्नाते क्याल्कुलेट करचे तेज समयारी तंक कळतले तेज तजे फ्रॅक्शन नालेरी तजेच एक रेसिप्रोकेशन आरी तनी तजे बाक्सिन नेक्स्ट ऍक्टिव्हिटीज करतले तर द्वारुका अनुतिने सांगते कृष्णागे भारी संतोष दिले तवली जायता मी येले तेज समयारी बलराम सांगेल यदु सैन्य जान सांगेता सगळे जान शिशुपाल सगळे जान भारी युद्ध रुक्मिणी सगळे जान युद्ध जाता तशी लास्ट रुक्मिणी का संतोष दिनचे बेगे जान सांगा बलराम जायते फिलॉसफी सगळं रुक्मिणीली सांगत असत तशी लास्ट रुक्मिणी का बदु कोरनतीने मला रुक्मिणी का तगेल ब्रतर न तगेल भारी प्रीती असलेली कृष्ण तका सभा सोडता सभा सोडून बाकी सुद्धा कसं नाही की वध करतात तशी कृष्ण बलराम रुक्मिणी के गेवने वापस द्वारके भारी संतोषान भारी चंदेन संगेले पाणी ग्रहण वर्डिक सगळं जाता ये पाणी ग्रहण नालय वर्डिक एक शास्त्रांत सांगितले असुर विग्रह जैत प्रकार वर्डिक असा सुद्धा 8 प्रकाराची वर्डिक असा ब्राह्मण विवाह दैव विवाह गंधर्व विवाह तशीच यांचे आसुर विवाह आसुर विवाह हे कृष्णाने किडनॅप म्हणते ते प्रिन्सेस का किडनॅप करून वर्डिक केली तशी श्रीमती रुक्मिणी तंगेल की प्रार्थना अला तंगेल आग्रह हुई असिलो कृष्ण तंगेल पति जान मिळता तंगेल तो आग्रह सफल झाला तशी तंगेल ते रुक्मिणीले बगळे का दृष्टांत नाला तंगेल ते भक्ती नाला तंगेल कृष्णाल पती अशिले प्रीती आमका श्रीमद भागवतांतू बगळे का संदर्भारी मिळतो श्रीमती रुक्मिणी अशीच कृष्णा कशी की परिचर्या करता आली नारद मुनी तंगेल गर्वांत 16,100 राणी महाराज कृष्णा तवली नारदाक संशय कशी की कृष्ण ये 16,100 राणी माराली कार्यकलाप सगळं करता तशी एक घरकडे येऊन चैनापडे भारी आश्चर्य जाते नारदाकाची रुक्मिणी सांगेन आपडे रुक्मिणी जाम सगळं कार्य करता तशी सत्यभामा लक्ष्मणा सगळ्याकडे सत्या सगळ्याकडे जांबवती अलग डिफरेंट टाइप आणि तंगेल व्यवहार करत असे तशी एक दिवस कृष्णोची ये श्रीमती रुक्मिणी का एक परीक्षा करतो एक दिवस कृष्ण येऊन रुक्मिणी सांगतो तू उत्तुल सभार एक बुद्धीनतील एक स्त्री जली तळ रुक्मिणी तली ते म्हणून सांगल्यारी मक्का तू गेल पाणी ग्रहणा समयारी मी गेल्या पशके भारी कळीव असले धनाटे जान असले ऐश्वर्य असले उतुलकी राज कुमार मार असले शिशुपाल जरासंध नल अन्य जैते राय सद असले तू तांका सगळं सोडून मी गेल आमळा एक गोपाल गवाल तू तुले श्रेष्ठ जाणशील राय मारायला नल राजकुमार सगळं सोडून मका वारडी करूशील तुली बुद्धी दे तुका असं तुम तंगेल कुटांतरित मसल्यारी तो कैतील ऐश्वर्य जान जी विजय सगळं जायत सांगत रुक्मिणी एक शब्द दुसरी संगना माहिती कृष्ण लास्ट सांगत असं अत्तेंजेल्या तुका अवस्वर असत तुका जे आई तरी मसल्यारी मका सोडून तांका पती जान स्वीकार करूया अशी सगळं सांगून एक जायते सांगत असतात श्रीमद भागवता वर्णन असतं जायते जाणीन आपण ना रुक्मिणी रोडू आराम केली रोणू कपाल पण संग हल्ला पडता कृष्णाले की नाही ती म्हणून सांगल्यारी हे रुक्मिणी उडनेच आता मी दिक्कूच एक गृहस्थ लाईफ असतो की कशी की बामोनी बाईला झगडा घेतात तशी एक झगडा जाताले नाल्या रुक्मिणी तशीच रिॲक्ट करतली म्हणाल कृष्णाले एक प्लॅन असलेला अशांग ती म्हणून सांगल्यारी रुक्मिणी का भारी एक धैर्य येईल ती म्हणून सांगल्यारी कृष्ण मका सोड बत्तवे नाल्या आमकोरचे सेवनातू इथे उणाव येईलवे
म्हणून लास्ट रुक्मिणी देवाला प्रार्थना करता तू म्हणून सांगल्यारी लक्ष्मीनाथ सहस्र लक्ष्मी तर तुगेल सेवा करची सगळे देवादिदेव जायचं प्रार्थना करतात तसे शिले म्हाका एक अभिदिव्य रत्न ध्रुव महाराजा सांगत असत स्थानाभिलाषी तपसी स्तोहम तू सांगत असत अभिदिव्य रत्न ते दिव्य रत्नम जे आम्ही शिले कृष्णाकच म्हाका मेळ्ळो हांव तें सोडू सनाची एक एक ग्लास पीस जे आम्ही ताका मगल्यान वचचे तू म्हाका मेळ्ळल्योच मिगेल व्हडलं सौभाग्य म्हाका वगळी आशा काय ना तू म्हाका सोडून वच्चान म्हणून प्रार्थना करून देवाली मागून देता ते कित्याक कृष्णाक भारी संतोष जालो ते शुद्ध भक्ताची क्वालिटी मागीर वगळेक संदर्भारी अशीची सत्यभामा कृष्णाकच नारदा विकत असा विकून जाण्याने आपण सट्टांगी भाषील सगळं पटराणी मरांग संगड जले म्हणल्यारी एक ब्राह्मणाक दिल्ला नारद म्हणल्यारी ब्राह्मण श्रेष्ठ ताका ऑलरेडी दिवन गेलो मागीर इतकी करचे म्हणून सांगले आपण लास्ट एक उपाय सांगत म्हणून सांगल्यारी सत्यभामेले ते वेटाक अनसिले भंगार वापास नाला नारदाक दान जान दिता तरी म्हटल्यारी कृष्णाका वापास करता तशी कृष्ण म्हळ्यार सत्यभामेक चिके गर्व आशिल्ले तायचे का ते कीर्तनांत आमी दिकिलेले रुक्मिणीले दळान तृप्ती जल्लो तावळी कशी की ती ये आमकां चोवया तशी नारदाल निर्देशान तशी कृष्णाक तुलाभार करते कृष्णा तुलाभार करना म्हणून सत्यभामे गर्व म्हळ्यार कृष्ण मिगेल प्रतीत ഏറ്റവും नाल्यार भारी प्रीती मिगेल प्रतीत दवरता तशी तिगेल आभरण सगळं आणू ते तुलाभारा एक सायडाके कृष्णा एक सायडाके बेसयतली कृष्ण गट्टी सरी थांगा हल्लन तशी ते राजमहला आशिल्ले सगळे संबत सगळं आणू दवरतली तावळी कांय जाय लास्ट सत्यभामे मनान जातले आनी इतकी करचे तशी श्रीमती रुक्मिणीले घेवन प्रार्थना करताय आणि इतकी करचे तशी एक अवस्था जल्ली तशी अवस्था जल्ली म्हणून आपण रुक्मिणी थांग काय सत्यभामे खेळ करचे जावो काय करना रुक्मिणी थांग कोणी येवन तंगेल ते गार्डन आमचुन एक तुळसी दळ काणरता ते तुळसी दळ काण आणू प्रीतीन भक्तीन कृष्ण भगवद्गीता सांगत असत एक फेमस श्लोक असं कोणी सांगताय कृष्णाची तिकी प्रीती म्हणून कृष्णाची या पत्रम पुष्पम फलम त्वयम यो मे भक्त्या पुरा संगाय तदहं भक्त्युपरतम अश्नामि प्रयतात्मना दुसरे संगाय माताजी वापस अंकवा वापस संगाय पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपरतम अश्नामि प्रयतात्मनः थँक्यू माताजी तू भक्ती दोन वेळा येत असत त्यांना भक्ती असेल इम्पॉर्टन्स हंगाय रुक्मिणी तेगेल ते भक्ती नाल्या ते तुळसी दळान कृष्णाक प्रीतीन समर्पण करतात समर्पण करना आपण ते तुलास कृष्णाक ते तुलास चारी येतात ते भंगार दवरने लागे तुतले इम्पॉर्टन्स असत तांणी ते करची सेवन ते मनान प्रीतीन करता तरी मसल्यारी ते कृष्ण घेतात म्हळ्यार एक एक्झाम्पल लेकिन आमकां तू मेळटास तशी सत्यभामे गर्व सगळं विनाश देता कृष्ण नारदाके सगळ्यांगे कृष्णाले केकली येयले म्हळ्यार यत्यत आचर्यते श्रेष्ठ म्हळ्यार ते कृष्णच आमकां दाखोवन दिता एक एक कथा रुपेन नाल्यार लीले रुपेन कशी की आमगेल जिवितांत प्रावर्तिक कोरयात म्हळ्यार तावळी हे रुक्मिणी म्हण सांगल्यार हांव आदमां सांगिल्लें एक एक रिप्रेझेंट करता आणि तो भीष्मका म्हण सांगल्यार इंटेलिजन्स रुक्मिणी म्हटल्यार नाही रुक्मी माइंड तशीच तांगेले 5 ब्रदर्स आसा ते सेन्स आसा रुक्मिणी म्हटल्यार सोळ शिशुपाल म्हणूचे एनबी तर आद्याक भीष्मकाले भीष्मक म्हटल्यार इंटेलिजन्स तांगेली इच्छा आशिल्ली हे रुक्मिणीक कृष्णाकच समर्पण करता म्हळ्यार पक्षे शिशुपाल नाही रुक्मी म्हण सांगल्यार माइंड शिशुपाल म्हटल्यार एनबी रुक्मिणी आत्मा बाकी 5 ब्रदर्स सेन्स आसा तवळी हे
भीष्मका ताका बुद्धी आसलेली पक्ष इतली जाल्ले म्हण सांगल्यारी रुक्मी जावन आशिल्ले मायंड ते मायंडान सांगून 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 म्हळ्यार इंटेलिजन्स बी जावन गेले ते देखून आमकां सांगता सटल जावन आशिल्ले आमकां स्ट्रॉंग जावन करून हांगा इतले जाले म्हण सांगल्यारी भीष्मका वीक जाले म्हळ्यार तांगेले इंटेलिजन्स वीक जाले ते देखून तांणी इतले गेले तांगेले पुत्र जावन आशिल्ले ये रुक्मीले आयडिया नाल्यार रुक्मीले ते मायंड जावन आशिल्ले आयडियांतू तांणी पडले പക്ഷേ हांगा रुक्मिणी म्हळ्यार सोळ आत्मा तांकां घट्टी विश्वास आशिल्लो इतले म्हळ्यार म्हाका कृष्णूची भारी प्रीती नाल्यार कृष्ण म्हाका केन्नाय म्हगेले रक्षाक येता म्हूण तांणी तावळे इतली करचें आशिल्लें तें श्रवण करचें आशिल्लें नारदाल नाल्यार शुद्ध भक्ताल तांणी सांगुचें तेन्ना सगळे वेळार श्रवण करचें आशिल्लें ते देखून आमकां हे आचार्य सांगता श्रवणाचें महत्व आसा खंयचेय कंडिशनार केल्यार हांगा रुक्मिणी कंडिशन आमकां चोवयात इतले म्हण सांगल्यार शिशुपाल एनवी जावन आसा तशी बाकी 5 ब्रदर्स म्हळ्यार 5 सेन्सेस सगळं वीक आसा तांगेलो आन जावन आशिल्लो भीष्मक तो इंटेलिजन्स आसा पक्षे रुक्मिले मायंड ते मायंडाले इतले म्हण सांगयात चड जावन आशिल्ले का इन्फ्लुएन्स ताजेर भीष्मकाले इंटेलिजन्स उण जाता तशी ह्यो शिशुपालाक बर्डे करून एक अंतू एक कन्क्लूशनार येता पक्षे रुक्मिणी जावन आशिल्ले आत्मा तांणी तावळे ते कृष्ण कथा मुकुंदमालेंतू कुलशेखर आल्वारे सांगत आसा कृष्ण रसायन कथा विभाम तर कृष्ण कथेक उतलेच इम्पॉर्टन्स आसा आमी उतुलकी एक कृष्ण कथा श्रवण करता की तांगेल चित्त शुद्ध जावन येतले तर खंयचे कंडिशनार आमी एक कृष्ण कथा श्रवण करता तरी म्हटल्यार आमगेल चित्त शुद्ध जावन आमकां करेक्ट जावन आशिल्ले डेस्टिनेशन ना म्हटल्यार डिटर्मिनेशन सांगतले श्रील प्रभुपाद तांगेल परपटा पयले वटा सांगतले डिटर्मिनेशन आमकां भक्तींत मेन एक इम्पॉर्टन्स डिटर्मिनेशन जे आमकां डिटर्मिनेशनांत आमकां एम का तरी म्हटल्यार श्रवण तशीच कीर्तन ते एक इम्पॉर्टन्स जावन आशिल्लें येता इतले म्हण सांगल्यार आमगेले सगळे हृदयांतू आमी हरे कृष्ण महामंत्र जप हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे ये जप करचे वेळेर चैतन्य महाप्रभु सगळे हृदयांतू एक भक्तिलता बीज घाण दिता आसा ताले भक्तिलता बीज चांज वड्डुका तरी म्हटल्यार 2 आयटम इम्पॉर्टन्स कोणे सांगता खंयचे आयटम की ये भक्तिलता बीज तांची चांद ग्रोथाक 2 आयटम इम्पॉर्टन्स जावन आमगेले भक्ती जिवितांत आसा इतली कोणे सांगता faith सॉरी माताजी faith ओके थँक यू പക്ഷെ ശ്രീല പ്രഭുപാദ स्पेसिफिकली सांगचे आसा 2 कार्य आमी एक जाल्यार क्लू दिन एक सन्यासीले तांगेल व्यास पूजा आज एना वारता तांणी आघोशीचे करत श्रवण कीर्तन फेस्टिवल भक्ति विकास स्वामी महाराज जाले तांगेल व्यास पूजे हे श्रवण कीर्तन श्रवणम कीर्तन हे भारी आमगेल भक्ती जिवितांत इम्पॉर्टंट जे आमी 2 फॅक्टर तर आमगेली भक्तिलता ते बीज चैतन्य महाप्रभु आमगेल हृदयान घाल्लेले आसा ते चांजान वाड्डुका तरी म्हटल्यार श्रवण तशीच कीर्तन मागीर स्मरण तावळे श्रवणाक तितले इम्पॉर्टन्स आसा श्रवणोत्सव तेंचे हंचे फेस्टिवल आल्यारी मायापुरान जावो वृंदावनान जावो खंयचे धामांत नाल्यार खंयचे व्हडल्या व्हडल्यान तूं श्रवण महोत्सव नाल्यार श्रवणोत्सव म्हणून सगळं अंतू आसा ते श्रील प्रभुपाद सांगत आसा नित्यम भागवत सेवया आमगेले ते एक सिस्टमॅटिक जावन आशिल्लें ते श्रवण नित्यम भागवत सेवे एक दीस पण ते मडकी करूक म्हणजे श्रवणात तेची इम्पॉर्टन्स आसा ते श्रवणानच आमगेले चित्त शुद्ध जाता शृण्वतां स्वकथा कृष्ण पुण्य श्रवण कीर्तनं हृदयं तस्तो हि अभद्राणि वितनोति स्फुरत्सथा तांतू श्रीमती रुक्मिणी कथा चोयताय तरी म्हटल्यार तांणी श्रवण मात्र केल्ल्यान तांणी कृष्णा ताजे फुडें केली नाहीच पक्षे ते श्रवणान करतानाच
तांका कृष्ण कोण म्हणून कृष्णाले रूप वर्णन लीला सगळं तांका बाय हार्ट जाणस अशी जी श्रवणानाची त्यांनी कृष्णा प्राप्त केलेलं असं तेच एक श्रीमद भागवतांतू बग्गळ एक दुसरे एक एक्झाम्पल लगेन मिळतं फेमस जाणीसले एक दृष्टांत कोणी सांगताय खंचे म्हणून रुक्मिणी गदीची त्यांनी अशी श्रवणान करता कृष्णाले प्रीती दवली ब्राह्मण पत्नी थैंक यू माताजी वंडरफुल तर ब्राह्मण पत्नी तंगे लीला अंतु ही तजेच समय जत मुंडिस्ता माताजी 5 मिनिट ले काढवे होय प्रभुजी करूयात नो प्रॉब्लेम तर तुमका सटांगे पळची लीलता ब्राह्मण आलवचून कृष्ण संगत असं कृष्णी बलरामी तंगेले मधुमंगळ तशी सुधामा तशी जाणशिले तंगेले गोपाला हग सांगून बळेत असं तुम्ही चुन्यो तर यज्ञशाले चुन कृष्ण बलराम तंका जाम भूक लगेलिया इथे प्रसाद आदि आई तर ब्राह्मण आलवचून मग गुंजतायसे त्यावर संगत येते म्हणून सांगितले आधी मधुमंगल संगत असं कृष्णांना अंगेतन तिकून हे ना तरी मसले आम ब्राह्मण मला मधुमंगल ब्राह्मण नव्हे तू गेल नाव घेताल तिकून हे मला मी ब्राह्मण म्हणजे एक कन्सिडरेशन अल्पडी त्यांनी ते दित पहिले असेल त्यावेळी काय ना काय त्यावेळी कृष्ण सांगत असं तुम्हाला रे आमगेल कर्तव्य तर दा मग तू कामळाने तर मेळ कामळेल ना दिल्ले तर आमगेल हे ना म्हटलं काय तुम्ही विषमिजांचे काय काही ना तुम्ही वापास वाचून ते ब्राह्मणाला पत्नी लगी निंदून घेता येईल अशी कृष्णाने सांगितलं ना वापास उचून ते ब्राह्मण पत्नी मारायला सांगत आहे अशी कृष्णुनी बलराम गेलो असं तांच्या भूक लगेल्या तर तुम्ही ते दिन काम ऐकूच मात्र ना जी त्यांनी ती करताय म्हणली ते यज्ञा घालू बेगे जाण एक एक अंधावान सगळं जायचं कुठं ते सगळं केलेलं रमदोय सीत सगळं इथे तू कुठं स्वीट हक्क पायस हक्क केलेलं असं ते हक्क त्यांनी मागती अर्धवत ते यज्ञागाचं सगळं तंगेल ब्राह्मण तंगेल धर्म पती तंग सगळं सोडून कृष्णुनी का बलराम तंगेल नाव ऐकेल मात्र ऐलो असं तंक भूक लागेल ते ऐकूच मात्र येण्याची सगळं मागती अर्धवत त्यांनी गेम होत आहे कृष्णाकनी का बलरामाका दिनचबेगे जा दिक्कून कृष्णाकच भारी संतोष दिला ते हक्क आणून त्यांनी कृष्णा समर्पण करत नाही समर्पण करचे मात्र नाही तंका कशी एक आवसू तंगेले चरडाक खायता तशी तंका पूर्ण जाण समर्पण करू आणि के खया तंका वाण खावे कृष्णा के बाहेर संतोष येतो तशी तंगेल ब्राह्मण पत्नी सगळं सांगताय आणि आम्ही वापास तंगेल घरकड वचन आहे गेले अरे त्यांनी आमका स्वीकार करू ना आम्ही तुम गेले कुठं येत आहे कृष्ण सांगत नाही तुम्ही गृहस्थ आश्रम असलेले तर तुमका धर्म असं तुम्ही वापास उचून तंका सहाय कोरका कृष्ण सांग तांगे वाक देत असं तुम्ही वापास केले आणि काय सांग नाही तुमका त्यांनी तुमका स्वीकार करता येईल तर ते कृष्णाने सांगितलेलं ते का वाक्य तक गट्टी विश्वासान त्यांनी वापास ते ब्राह्मणात की बताय तर ब्राह्मण ब्राह्मण अन्वेष करता ती सगळं जल्ले तर सगळं काही त्यांनी वापास सांगून देतं तर ते ब्राह्मणाकची लज्जत आहे म्हणून सांगितलं अरे आम्ही ಒಳ್ಳೆ यज्ञ याग सगळं पूर्ण आमकपळचे नाला ते वेदाचे पूर्ण जाणशील ज्ञान तुमका तुमगेल सरळ जाणशील ती भक्ती श्रवणे मार्थ हे ब्राह्मण पत्नी महाराणी त्यांनी श्रवण करचे असेल कृष्णाला वृंदावन लीला कृष्णाने आज यें केले कृष्णाने आज इन्नासुरा मरलो इन्नासुरा उद्धार केलो सगळं म्हणून ऐकूचे नाला कृष्णाने इतकं उद्धार केलो कृष्णाने काळ्या मर्दना लिले एवढे तशी सगळं केले तशी सगळं केले ते ऐकून तंगेल कृष्णाला प्रति भारी प्रीत ते ब्राह्मणच तंगेली की माप म्हणताय तंगेलेच पत्नी माराल धर्मपत्नी आली की आम्ही तिलकीची कोडी जन्मा पाप केलेला आम्ही तिलेच निकृष्ट नाले का पूर्णत्व जामनशील जन्म तुम्ही तुलकी श्रेष्ठ म्हणून तंगेले पायदोर जगदी एक दृष्टांत श्रीमद भागवत श्रवणाकृतनेच इम्पॉर्टन्स श्रवणम कीर्तनम ते नवविता भक्ति श्रवण भारी इम्पॉर्टन्स जानसी परीक्षित महाराज चरित्रांत हम कदी के परीक्षित महाराज श्रवणांतु एवं श्रेष्ठ जानसी श्रीमती रुक्मिणी तंतु श्रेष्ठ जानसी तंतु
बलि महाराज कशी की आत्मसमर्पण अंतु श्रीमती रुक्मिणी ते आत्मसमर्पण अंतु तंगेल ते 16 तनी करेक्ट जान 16 रियल आइडेंटिटी मंगलारी नित्येर कृष्ण दास तशी तनी कृष्ण ते दास जाम सेवकोरनु तंका हाईएस्ट परफेक्शन तंका तमिल तशी हम काय देवाले गुरुले परंपरे तंगिल आशीर्वाद हम काय तशी देवाल कृष्ण सेवकोरो से भाग्य सटांगे मेल देवाल प्रार्थना करनु हम काय सीज प्रीतिन देवाल सेवकोरो से भाग्य गुरु देव सगम काय प्रदान करनु देवाल मगुन दिन इच सेशन अंग रब्बे कृष्ण थैंक यू